1-2 दिवसानंतर मग लावणार. ही बघा, म्हणजेच पॅनकेक, इंग्लिशमध्ये पॅनकेक. आवाज बंद झाला बघा, कॅमेरा समोर असा आमचा आवाज बंद कशाला होईल. असे 2 पॅकेट आणलेत आणि आता ते आत्ता टाकणार आहेत. रोपं छान झालेत आपली. हे कसलं झाड आलं काय माहिती, ह्याच्यामध्ये आहे ते बघायला पाहिजे कसलं आहे ते. हे बघा, पाऊस काल रात्री भरपूर पाऊस पडून गेलाय. आमच्याकडे आज सकाळी सकाळी खड्डे खोदायचं काम चाललंय. आपण जे आणलेली आहेत ना झाडं आंब्याची, ती लावायची. म्हणजे आधी लगेच लावणार नाही, आता जरा खड्डे खोदून ठेवणार, नंतर मग 1-2 दिवसानंतर मग लावणार. ही बघा, हां पाऊस पण आला बारीक बारीक, जोरात नाही येणार. कुणाल मदत करतोय बाबाला. 3 खड्डे खोदायचेत. हो, पाऊस आला. पाऊस का आता येऊन जाऊन राहणार, तो का जाणार आहे. आता नाही पाऊस जात कुठं. हे बघा, हे खड्डे आता इथे ना ह्या साईडला. ते कुणालच्या बाबा ते फावड्याचं काय दांडा निघाला ते लावतात. माती नरम झाली ना कुणाला तर. आतमध्ये मुळं बघ किती आहेत. आतमध्ये सुके का माती बा, हात लावून जरा सुके. हां, भिजली म्हणजे जमीन खालपर्यंत. एक इथे ना, आणि एक ह्या कोपऱ्याला, आणि एक इथे. म्हणजे 3 आहेत. म्हणजे सावलीसाठी बरं पडेल. आणि अजून बघूया जमलं तर आहे ना, म्हणजे आता लगेच नाही, एक 8-15 दिवसानंतर. हे समोरची बाजू आहे ना, तिथे पण 2-3 झाडं आणून लावायचे. त्यातून कुठली त्यातून काही विचार नाही केला. म्हणजे आपल्या घराच्या चारी दिशेने, म्हणजे कंपाऊंडच्या 4 बाजूनी झाडं. चला, हे बघा, हे 2 जण कसे ओरडतोय. शेरू खाऊन पिऊन सगळं दिलं आता, तरी पण त्यांचं हे आहे. जरा बांधून ठेवले ना तर सगळं ते चिखल बिकल पूर्ण घरामध्ये. 2 दिवस झाले. इथं अजून काटल्याची वेळ नाही आली इकडची. हो, भाग्या का शेरू बांधले आणि भाग्याला पळाला ना कपाटाखाली. ती जागा आहे ना फिक्स. बारका आलेला बाहेर, दूध पियाला ना आता. हां, तर ह्यांना यांचं काम कर दे, तर पण तुम्ही माझ्या घरातलं आटपते. घरात झाडू अर्धी काढली. ए वाग्या, तू काय केला शेरूला? म्हणजे ह्याला बांधायला गेलो ना की हा लगेच कपड्याखाली जाऊन लपतो. हा इतका हुशार आहे हा चुटकू. आणि मग ह्याला खुल्लं दिसलं का मग तो शेरू राहतो बोमट्या मारत. मग तो मला बांधून ठेवलंय आणि भाग्याला खुल्लं ठेवलंय, असं त्याचं असतं. मग चल शेरू, भाग्या चल, ये इथं. गुड बॉय ना तू, जरा पैसा बसा, गुड बॉय. चला, माझी चूल पण पेटवायची. सगळ्यात आधी मी आता चूल पेटवणार आहे आणि नंतरला पुढच्या कामाला सुरुवात. तेव्हा कसा ओळखते शेरो. झाला शांत? हा माहिती आहे शांत असं झालाय. हा बघा, आता भाग्याला पण मी ना गोडगोड बोलून त्याला बांधून ठेवली. आता गप्प राहिला ना तर खूप ओरडत होता. शेरू असं नाही करायचं. आणि ही त्याच्या आवडीची ओढणी आहे, ती त्याला बसायला दिली ना की त्याच्या आरामात झोपून जातो तो ना. तुझ्या आवडीची आहे ना, छान आहे. आता खाऊन पिऊन झालं, आता गप झोपा, आराम करा आता. भाग्या, हा चलाक पोरगा आहे, चलाक. त्याला आता गाई करायची, गाई करा आता. झोपा आता, गाई करायची. आता दूध पिऊन झालं ना, आता गाई करा. चला गाई करा, चला. माझं मी काम करून घेते. सकाळी फिरून बिरून झालेत, चिखलाने सगळं घर बीर माखून झालेलं होतं. आता मी झाडू काढायला घेतली. नाश्त्यामध्ये आज मालपोहे असत ना,
ते बनवते. आणि ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, त्याच्यामुळेच तुम्हाला मी दाखवलं नाही. तुम्हाला जर का हवं असेल तर लिंक देईन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. हे ते ना ठेवलं आहे जरा बनवायला. ते पॅन जरा गरम आहे ना, आणि एका हातात माझ्या कॅमेरा आहे, त्याच्यामुळे हे बघा नाही जमत आहे. झाल्यावर दाखवते. आणि इथे ठेवलं आहे दूध गरम करत. आणि मृण्मयी आले दूध घेऊन. मृण्मयी ही बघा. माझी शाळा कधीपासून सुरुवात? भरपूर सुट्टी आहे मग मृण्मयीला ना, मजा आहे. आणि कुणाल बघा आंघोळ बिंघोळ हे करून बसल्या. आता नाश्ता त्याला द्यायचा आहे, त्याला जायचं आहे ट्युशनला. पाय बघ कसे जायचे पाय तर बघ किती लांब आहेत ना. असं आहे काय? तो बोलतो फोनमध्ये जास्त लांब दिसतात. मजा आहे ना 15 दिवस सुट्टी फोन मधला बाबाचा. तेरे नाम से शुरू तेरे नाम पे खतम. हे बघा मस्त असा मालपुआ म्हणजेच पॅनकेक, इंग्लिशमध्ये पॅनकेक तयार झालेला आहे. मृण्मयी हे बघा हे खाते. हे मृण्मयीला विचारत्या, तिला विचारावं लागतं कारण ती खाण्याच्या बाबतीत जरा खूप चुजी आहे. हे बघ हे खाते का? तिला तर इंग्लिशमध्ये सांगत्या पॅनकेक. पॅनकेक थोडंसं वेगळं वाटेल मग. बाय लवकर आहे. मस्त असा खरपूस तयार झालेला आहे. अशा लाल लाल असलं ना की छान वाटतात खायला. आता दुसरं टाकते. पीठ कसं व्यवस्थित असं घेतलं ना का छान बनतात. हे खाते का मालपुआ? आवडतं तुला? बघा मृण्मयी आंघोळ झाली? नाही, मी रात्रीची करते आंघोळ. हां चिखला आणि माकाला होते ना, जा पंख्याखाली बस जा. आणि कसं झालं जरा सांगा काकीला. हा बघा हा दुसरावाला बघा कसं मस्त अशी जाळी आली. तो पहिला होता ना, छान अशी जाळी दिसते. मृण्मयी आवडलं काय ग? तुझा आवाजच नाही आला. बघा असा वारा सुटलाय आणि आभाळ बघा आत्ता भरून आले. छान वातावरण झालंय. लवकर घरी आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळची वेळ आहे. आता वाजलेत मला वाटतं 10:30 झाले असतील. कुणाल आणि कुणालच्या बाबांना मगाशी म्हणजे एक 5-10 मिनटापूर्वी गेले बाजारात. कुणाल ट्युशनला गेला आहे. 1-2 वस्तू आणायच्या झाडांसाठी, त्याच्यामुळे कुणालच्या बाबा गेले. मग सकाळी ते खड्डे ना त्यांनी खोदून ठेवलेत, पण झाडं लावायची अजून बाकी आहेत. ते कसली पावडर बघा असते टाकावी लागते ना मुंग्यांसाठी, किंवा वाळवी वगैरे बघा लागते ना त्यासाठी, म्हणून ते गेले. आणि हे दोघं जण बघा, हे बघा उठले परत. कुठे गेले हे बघा. त्यांना चावूल लागली ना, मी आले बाहेर, तसे दोघे पण झोपेतून उठून आले. आता घरातलं काम आटपून घ्यायचं आहे. सकाळी जो नाश्ता केला मालपुव्याचा, खूप छान टेस्टी एकदम. त्यातच माझा आज बराच वेळ गेला मालपुवे बनवण्यामध्ये, त्याच्यामुळे बरंचसं काममध्ये राहिलं आहे. मी इथे खाली जरा बसते. तर सगळ्यात आधी की नाही अगोदर कपडे वगैरे धुवून घेते आणि मग जेवणाला सुरुवात करते. थोडंसं आपलं गार्डनचं काम पण करायचं आहे. म्हणजे आज सकाळी पण केलं, पण जास्त नाही असं केलं, थोडंसंच केलं आहे. तर संध्याकाळच्या वेळेस करायचा विचार आहे. आणि थोडंसं बियाणे पण भिजत घालायचं आहे, ते रात्री घालीन. मग उद्याला म्हटलं ऋतू घालता येईल, कारण पाऊस आता चांगला पडतो, म्हणजे बऱ्यापैकी पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे बियाणं घालायला काय हरकत नाही आहे. मांडव पण घालायचं आहे, पण जरा मला वाटतं अजून 4-5 दिवस जातील वाटतं मांडव घालायला. बघू आता कुणालचे बाबा कसे करतील त्यांच्या पद्धतीने. ते काय सांगत नाही मला, त्यांच्या मनात येतं तेव्हा ते करतात. कसला आवाज येतो बघा. पाकिस्तानला कधी गेलेलं? तुम्हाला मी वांग्याचं भरीत दाखवत्या. आमच्याकडे आता जेवायची तयारी. हे बघा बैंगन का भरता मला खूप आवडतं, कुणालच्या बाबांना आवडत नाही आहे. त्यांना कंटाळा येतो वांगी खायला. कंटाळा म्हणजे मी काय नेहमी नाही बनवत,
आणि आज सांगते इतका वारा सुटलाय ना, तुम्हाला मगाशी पण मी दाखवलं, आत्ता जरा कमी झालंय. मगाशी मी तर घाबरली होती, तुम्ही लोक नव्हतात ना तेव्हा. खरोखर मी घाबरलेली, इतका वारा होता. 3 भित्रे मिळाले. कशाला दोघं जण होते वाघ्या शेरू, पण तुझ्यापेक्षा जास्त भित्रे आहेत. वारा आला की अजून लहान ते छोटे आहेत ना अजून. घाबरतात वारा. कुणाल काय करतोय? सलाड अरे बनवतोय. बेटा, आमचा केसांचा लुक बघा, कुठली स्टाईल कापली ही. माझी स्टाईल कुठली स्टाईल? आणि ते पण न सांगता, मी बोललेली पण नाही केस विस कापायचे म्हणून, तरी पण न कापले म्हणजे मला एकदम नवल वाटते. दाढी बिडी केले. मग मेरी मर्जी. आवाज बंद झाला बघा, कॅमेरा समोर असा आमचा आवाज बंद आवाज होतो. बंद कशाला होईल? आम्ही ऑफ कॅमेरा आमचा आवाज भरपूर असतो ना कुणाल. आवाज बंद कशाला? हा कुणाल, पण कुणाल सबूत आहे. उगाच कशाला बोलायचं? काय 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 विचारला प्रश्न? बघा बघा आवाज, बघा आवाज, बघा हे असं असतं आमच्याकडे. विनाकारण कसा कोण बोलतो? चला जेवायला बसा. चला हे घे. ए, आणि काय काय वस्तू आणल्यात त्या झाडांसाठी आणलेलं ते, ते हे वाळवीचा हे आहे. काय बोलतात? म्हणजे ते आज घालणार का उद्याला? आजच टाकायचं. किती वाजता? संध्याकाळी आता उन्हात टायमात टाकायला पाहिजे. पाऊस यायला नंतर परत ठेवू. वाहून जाईल ना परत. मग मग चला, मग तुम्हाला मी दाखवते नंतरला, जरा जेवून घेते. फॉरेस्ट आहे फॉरेस्ट. चला बसा मग खाली जेवायला. चला उद्या वाडा चला. तुम्ही वाडा. हा कुणाल, हे बघा हे ना औषध आणलंय, हे वालं आणि हे वालं. हे कसलं आहे? हे वाल कसलं आहे? नाव कंपनीचे वेगळं वेगळं, नाव दवा सेम आहे. सेम आहे म्हणजे हे झाडांसाठी आहे, कशासाठी आहे पण हे? कीटक झाडांना, झाड वगैरे लावतो किडे लागतात ना, मुंगी वाळूवी हे लागते ना, हां ते लागू नये म्हणून झाडाच्या आधी, झाडाच्या घराभोवती झाडाच्या आधी टाकायचं. अच्छा ते आहे काय? हे असे 2 पॅकेट आणलेत आणि आता ते आत्ता टाकणार आहेत, कारण पाऊस जरा थांबलाय ना म्हणून. आणि आता बारीक बारीक पाऊस सुरुवात झालेला आहे, तो जाईल परत, पावसावर राहणार नाही तो. चला हे आपल्या वाळवीसाठी आणि मुंग्यांसाठी उपयोगी. कोण आलं? मुंग्या बिंग्या असतात ते ना. टाका, मुळे बघ ना किती आहेत आतमध्ये. असा वास खूप स्ट्रॉंग असतो. किती टाकायचं काय अंदाज आहे? काही नाही. बघा इथे एक खड्डा खोदलाय, ते टाकतायत. आणि एक ह्या साईडला आहे. झाड पडलं आपलं आंब्याचं, आता लावायचं ना लगेच. नाही, संध्याकाळी टाकता येईल त्यांना ते. आता तुम्ही बघा इथे आणि इथे एक अजून इथे राहतील मध्ये, ऐकलं का? अजून इथे राहतील 1 2 2 3 झाड राहतील ते समोर एक. हां बघूया, विचार चाललाय आमचा. मध्ये एक झाड दुसरं लावायचं. जरा पाऊस चांगला पडू देत. आधी एवढ्यात नको, जरा पाऊस पडू दे चांगला, मग बघू आणायचं, कोणतं आणायचं काय आणायचं. घरावरती पण टाकणार आहे. घरामध्ये टाकायचं नाही. हे उभा कर नाही ठेवू. जर पकड पकड हे पकड. मी नाही ते औषध घेणार आता, ते नको, वास खूप स्ट्रॉंग आहे औषधाचा. पडलंय ना हे, असं राहू दे. चला आता ह्यांचं यांना काम करू दे. कुणाला कुठे गेला? त्याला बांधून आता ते घराच्या भोवती पण टाकणार आहेत. उंदिरी वगैरे बघा येतात ना आता पावसाळ्यातनं, कीटक वगैरे येतात ना, म्हणून मारावा घातला. हा बघा हे कुणाचा लुक बघ. रुमाल, गॉगल. बाबाला पण आले तर चष्मा बाबाचा आणलास ना? हां चष्मा आणायचा बाबाचा. ऐकलं का? ते रात्रीची पाखरं येतील ती पण जातील ना. अशी अशी ती हे करते. हळूहळू आता दाखवतो. कुठे? हां ते सगळे जमिनीतनंच आलेले आहेत. ती पाऊस पडला ना, त्यांचं घर असतं ना जमिनीमध्ये. हां आणि त्याच्यामुळे ते बाहेर पडतात. मग आता ते ना काहीतरी घ्यायला पाहिजे रे हातात. ग्लोव्ज हातामध्ये घेऊन टाक. खूप पाखरांचा त्रास चाललाय. चला करा तुम्ही. हा दे जरा. ए हा बा आला, मागे आला बाहेर. चला घरात, चला
चला घरात बाहेर यायचं नाही. चला घरात, खूप वास खूप स्ट्रॉंग आहे. चला याला दमते जरा वाघ्याला, ऐकलं का? पाखरं कसे हे होतात. तर कडाक्याचं बघा ऊन पडले आता. ह्या दोघांचं काम चालू आहे घराभोवती औषध टाकण्याचं. तोपर्यंत म्हटलं माझं मी किचनचं काम आहे ना ते करून घेते. म्हणजे जेवण वगैरे झाले पण बाकी सगळं आवरायचं बाकी आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तर मला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. त्याला हातातले ते मोजे कापाय खायचे. बस बस बस. वेल बघ ना किती आल्यात. त्या वेलीनेच बांधून ठेवलं बघ त्याला. बघ ते बघ किती लूज झाला बघ, पडला.